समुद्रपूर शहरात व तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू विक्रीचा धंदा जोमात सुरू असून वाळू तस्कर कुणालाही न जुमानता आजूबाजूच्या नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करीत असल्याने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असल्याचे प्रकरण समोर आले आहे. सर्व वाळू तस्कर हे नागरिकांना रात्रीच्या वेळी वाळू विकत असल्याने सध्या तालुक्यात रात्रीस खेळ चालत आहे. अशीच घटना काढळे येथे कानकाठी नदी पात्रातून पोकलींच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात वाळू तस्करीचे काम पहाटे सकाळी 6 ते 9 च्या दरम्यान सुरू होते. याची माहिती मिळताच तात्काळ पाहणी केली असता पोकलींच्या सहाय्याने अवैध रेती उत्खनन सुरू होते. याबाबत तहसीलदार यांना संपर्क साधला असता ते म्हणाले की टीम पाठवून चौकशी करू. तालुक्यातील कुठल्याही वाळू पट्ट्यांचा जाहीर लिलाव झालेला नसल्यामुळे समुद्रपूर तालुक्यातील चोरटी वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यासाठी संबंधित महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन यांचा आशीर्वाद असल्यामुळे तालुक्यात सुरू असलेल्या या वाळू धंद्यातून लाखो रुपयांची कमाई वाळू तस्कर करून घेत आहेत. V24 तास करिता गुरुमुख सिंग बावरा समुद्रपूर.